हा सावकाश सावकाश. सावकाश काढ. बघ जमत असेल तर काढ. एकदम गभीर असतो, काय येत नाही. नाही आहेत. त्याला चान्स नसतो. आहे का बरोबर. कुठे गेला? गेलो कुठे तुम्ही मिरविले? नाही शिवारांबेऱ्यातले. हो महाल आहेत मित्रांनो. कसे असं ते काकांनी काढलेले आहेत ते. हा बघा कसं पलतं बघा, कसे काटे हलतात बघा. इथे काय काटे बघा कसे हलतात, ते सर्वांचेच हलतात बघा. आणि हा आमचा अनिकेत वाडेकर इथे काढतोय. कधीपासून एकच काढतोय.
पोर्शन काढ. पाणी दिसत नाही ना काय काटे येत मस्त आला ते पटकन आला. काळाने भेंडी इकडे हा माझं क्लब कशा त्याच्या खाली घालतो. हे बघ त्याच्या खाली घालतो ना, आतमध्ये घालतो, याच्यावर घालतो ग्लोव्ह. माल काढतायत मित्रांनो तिकडे. खूप काढलेत त्यांनी, आमच्या आधी आले होते. भरपूर काढलेत तिथे ठेवलेत त्यांनी पण. दाखवतो तुम्हाला. हे बघा हे बघा इथे दोन आहेत. ते बघा ते बघा ते काय फिर 2-3 आहेत. हा बारीक आहे. थांब आलो. फेक इथं, फेक इथं ठेवतो वरती. फेक इथं वरती ठेव, नंतर भरू. पायात नको ठेवते, पायात जातात खाली. सावकाश काढ.
हा पडता. हा आता ह्या झापलीत आहे ना पडणार नाही गेला. मग सांगू दे तो फेक असेल बघ तिथेच खाली असेल बघ इथं काहीतरी आणि सुकल्यावर सुक्यावर दिसतील मान. कसं राहिलाय तो हा हाडच राहिलाय. हो बाबा हाय वाटतं इथं नाही नाही कुठे गेलो एवढ्यात वरती थांबतो हा